काय नाव काका तुमचं? माझं विठ्ठल किसन नायवाड. विठ्ठल किसन नायवाड. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण गोळकोट पीक पाणी कार्यक्रमांतर्गत या गावामध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील नायवाणी हे जे शेतकरी आहेत ते आपला स्वतःचा अनुभव सांगतील. आज ते आम्हाला प्रोग्राममध्ये भेटले. आम्ही इथे घेतलेल्या एका कार्यक्रमात त्यांची माझी भेट झाली. तर त्याच्या अंतर्गत त्यांनी मागच्याही वर्षी गोळकोट लावलं होतं आणि याही वर्षी गोळकोट लावलं होतं. तर गोळकोट संदर्भात ते त्यांचा स्वतःचा अनुभव काय ते आपल्याला सांगतील. सांगा. मला मागच्या वर्षी लावलं होतं. मागच्या वर्षी फार म्हणजे असं काही लक्षात नव्हतं का नेमकं कुठं घेतलेलं माणसाने. यावर्षी मी काय केलं, एक 3 एकरमध्ये 2 एकरमध्ये वेगळे वेगळेच पलाट घेतले. त्याच्यामुळं मी आता एक मागच्या वेळेस गेलं त्या वावरात. त्याच्यानंतर मी पण पाहिलं का फार त्या वावरात फार कैऱ्या बांधल्या. आणि दुसरं त्याच्या बाजूला की एक वाटणी अंतरवर दुसरं शिड आहे 1 एकरमध्ये. तिथं पाहिलं का तिथं फार कमी कैऱ्या आहे. बाजूकाला सांगायला लागलं, यार तुझे लईच बोंडे बनले म्हणून काय करा बनले ते बोंडे. मी काही पाहिलं नाही म्हणून किंवा खत 1-2 ढोस झाले त्याच्यामुळं ते बनले असेल. पण आता तुमच्याकडून ऐकायला भेटलं की याचे कालवेधी लवकर येणार शेड आहे आणि लवकर बोंडे धरतय म्हणून त्याच्यामुळं. आणि बघितल्यानंतर लक्षात आलं माझं की बाबा याचं समजलं की याची लागवड अगोदर आहे. पण माझ्याकडे बी बोंडे आहे पण माझे इतके नाही पण म्हणजे याच्यापेक्षा कमी आहे. आणि याचं बोंड लागण्याचं प्रमाण जे आहे ते जवळजवळ लागतात. हो जवळजवळ. आणि झाड पण झाड 1, 2, 3, 4, 5, 6 आणि हे कंटिन्यू चालू राहते. आणि बोंड मोठा आहे. हो बोंड मोठा आहे. याचाला पण सोपा आहे. पण चला आपण आता या प्लॉटची पाहणी करूया. या बघा. आणि खाली जसे बोंड आहे समोर जसे दिसतात तुम्हाला आतमध्ये सुद्धा तुम्हाला बोंड जे आहे लागवडीची पद्धत जी आहे ती सेमच तुम्हाला दिसणार आहे. बघा कुठल्याही याच्यामध्ये जर पाहिलं आपण बोंडाचं जे साईज आहे किंवा लागण्याची जी पद्धत आहे जवळजवळ जसं म्हटलं आपण तसंच तुम्हाला ₹65 एवरेज आहे.